सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या स्टडी ऑनलाइन चॅनलवर इंग्लिश क्लासमध्ये स्वागत करतो। आणि मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे ए चे वेगवेगळे उच्चार कसे होतात, त्याचबरोबर ओवेल साउंड ई चे वेगवेगळे उच्चार कसे होतात। तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आय चे वेगवेगळे साउंड कसे होतात। आय चा उच्चार अ असा केव्हा होतो। काही शब्द या ठिकाणी आहेत BIRTH birth, circle, skirt, shirt, dirty, world, girl, third। यामध्ये आय नंतर आर आलेला आहे प्रत्येक शब्दामध्ये आणि त्यानंतर ओ कॉन्सोनंट साउंड आहे आणि असं जेव्हा येईल त्यावेळेला आय चा उच्चार हा अ असा करावा। आय चा मूळ उच्चार जो आहे तो ई असाच आहे आणि या शब्दामध्ये तुम्ही पाहू शकता बिट, डिप, लिटल, स्पिट, बिल, विल, सिप हा आय चा ई असा मूळ उच्चार। त्याचबरोबर काही शब्दामध्ये आय चा आय असा उच्चार होतो, आई असा उच्चार होतो। पहा बाईट, साइड, लाइट, वाइड, वाइप, स्लाइड, ग्लाइड आणि माइल। यामध्ये तुम्ही पाहू शकता आय या अक्षरानंतर चे जे कॉन्सोनंट साउंड आहेत टी डी टी डी पी डी एल या कॉन्सोनंट साउंड नंतर आलेला ओवेल आहे ई आणि असं जेव्हा येईल त्यावेळेला आय चा उच्चार हा आय असा करावा। तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आय चे वेगवेगळे उच्चार, वाचायची प्रॅक्टिस करा, सराव करा आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे शब्द तुम्ही शोधून काढा। या शब्दांचा अर्थ तुम्ही डिक्शनरी मध्ये शोधून काढा आणि सराव चालू ठेवा। धन्यवाद। आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार। आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा। अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमचा स्टडी ऑनलाइन चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन दाबा। धन्यवाद।